म्हजें एक सपन आसा. भारतांतल्या दरेका भुरग्याक आपल्याच शेतांतल्या तांदळांचें शीत जेवपाक मेळचें. दरेका भुरग्याक आपल्याच पोरसांतलो भाजीपालो खावपाक मेळचो आनी बेगीच म्हजें सपन पुराय जातलें असो म्हाका विस्वासय आसा. ही उतरां पद्मश्री राहीबाई सोमा पोपरे हांची. ती सांगता दिवाळेक पणट्यो बियांच्योच पेट्टात, चवथीक गणपती बियांचोच करतात आनी रक्षाबंधनाक राखयोय बियांच्योच आसात. फळां, फुलां, बियां हेंच म्हजें जग. पद्मश्री राहीबाई सोमा पोपरे हांणी भारतीय शेतकार आनी संरक्षणवादी म्हूण नामना मेळयल्यात. बीबीसीच्या 100 वुमन 2018चे वळेरेंत 3 भारतीयां मदली ती एक. नेवऱ्यां गोंयच्या बायोडायवर्सिटी बोर्डान इंटरनॅशनल बायोडायवर्सिटी डे मनयलो. त्या वेळार ती उलयली. सुवाळ्याक थळावो आमदार विरेश बोरकार, नेवरेची सरपंच सुनीता गुरुदास नायक, दोतोर प्रमोद सरमुकादम, महेश पाटील हेवूय हजर आसले. माझं एक स्वप्न याच्यामध्ये, आता आमच्या घरामध्ये दीपावलीला सुद्धा माझं नाती आहे. दीपावलीला रांगोळी बियाचीच काढल्या जाते. गणपतीच्या टायमाला गणपती पण बियाचाच बनवल्या जातो आणि रक्षाबंधन टाकताना लाख्या पण बियाच्याच बनवल्या जातात. आमच्या घरामध्ये रक्षाबंधनला बियाच्याच लाख्या बनवतात ना. मग हे काम समाजापासून द्यायचे. मग माझं एक स्वप्न आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये किचन गार्डन पाहिजे, प्रत्येकाच्या शेतात परसबाग पाहिजे आणि प्रत्येकाच्या ताटामध्ये आपल्या मुलाच्या डब्याला आपलाच भाजीपाला 20 मिनिटं आला. पद्मश्री राहीबाईचेर पुरस्कारांचो पावस पडलो. इतलो की घरात पुरस्कारा खातीर सुवात नासली आनी तिका पुरस्कारांचें म्हत्वय नासलें. तिका गरजेची दिसताली ती शेतांतली पारंपारिकताय आनी समाजाचो उत्कर्श. आपल्या शेतीमध्ये आपण पहिले काय कोणतं बेणं पेरीत होतो, आता कोणतं पेरीत होय. आपल्या शेतीमध्ये आपण कोणते पिकं घेत होतो, आता कोणते पिकं घेतोय. आपल्या शेतीमध्ये आपण पहिले कोणते खत वापरत होतो, औषधं तर नव्हतेच, कोणते खत वापरत होतो, औषधं वापरत होतो आणि आता किती प्रकारचे खत वापरतोय, किती प्रकारचे औषधं वापरतोय. हा मी बांधव बसून अभ्यास केला आणि त्याच बांधव बसून माझ्याच लक्षात आलं का या केमिकल खतांमुळं आणि औषधांमुळं हायब्रिड खाण्यामुळं घरामध्ये आजार सुरू झाले. मग हा माझ्या डोक्यात विचार आला. मी संध्याकाळी घरी गेले, सगळं आवरल्यावर माझं कुटुंब घेऊन मी बसले. म्हणजे आपल्या जे पारंपरिक जे आहे ना ते आपल्या शेतीत पेरायचं, जे जुनं आहे तेच खायचं, तेच पेरायचं. केमिकल खत औषधं मारायचे नाही आणि विकत्रीचं बेणं आणायचं नाही, हायब्रिड बेणं. जसं जे गावचे आहे ना हे मातीवर टाकलं ते स्वतःच्या ताकदीवर किंवा हवेवर सुद्धा बघून येतं आणि ते सुद्धा आपल्याला पीक देतं. मी सगळं शेतकऱ्यांना करून दाखवलं माझ्या शेतीमध्ये. केमिकल खत वापरून काय परिणाम आहे, गावठीचा काय परिणाम आहे. मी 4 जाती हायब्रिड भात लावले, 4 जाती गावठी भात लावले. रासायनिक खत दिलंच नाही, त्याच्यामुळं हायब्रिड भाताला लोंबी सुद्धा आली नाही आणि जे गावठी होतं त्याला दाणे आले. मग हा काय प्रकार आहे, हा मी कसं पीक येत नाही हे का शेतकऱ्यांना करून दाखवलं. एका बीपासून किती उत्पन्न होते, एका काडीपासून किती फूट होतं, हा माझ्या शेतघरामध्ये माझ्या शेतीमध्ये सगळं लोकांना दाखवलं. मग असे बचत गटाच्या माध्यमातून बचत गटाच्या महिला यायच्या, शेतकरी मेळावे यायचे, हे सगळं काही माझ्या शेतामध्ये करून दाखवलं आणि मग हे समाजापासून गेले. मी एक 22 वर्षाच्या छोटीच्या झोपडीमध्ये काम केलं, एका झोपडीत काम केलं. पण काम झालं मोठं, मुलं जास्त येऊ लागले, पाहुणे जास्त येऊ लागले, वर डोक्याला लागायचं, मध्ये लाईट नसायची, सगळं अंधार होऊन जायचं. मग मला हा कामाचा लय कमीपणा आल्यामुळं मग पुण्यामध्ये एक कार्यक्रम होता आणि त्या पुरस्कारावरून लोक लय व्यक्त करीत. 10-12 पुरस्कार होते त्या टायमाला. तर त्याच्यावरून इडं भेटला, तिडं भेटला, कामाचं सांगत अभिमान. मी काय बोलले, म्हणलं एवढं पण व्यक्त करतात, मला किती पुरस्कार भेटले हे सांगत नाही ना, तुम्हाला ठेवायचा आकाश नाही म्हणलं घरामध्ये. आणि काय करू म्हणजे हे पुरस्कार मी घेऊन, मी समाजासाठी काम करते. गोवा 365 खातीर विलियम रॉड्रिक्स, जवाहर बर्वे आणि निखिल जल्मी.